नमस्कार मित्रांनो तुम्ही 17 डिसेंबर 2023ची गट क ची मुख्य परीक्षा दिली असेल आणि आता तुम्ही टायपिंगच्या तयारीसाठी लागले असणार. पण अभ्यासकिडा तुमच्यासाठी असे काही पॉईंट्स घेऊन आला आहे की त्या पॉईंट्सची क्लॅरिटी तुमच्या मनात असली तर तुमच्या टायपिंग टेस्टची प्रॅक्टिस आणि टायपिंग टेस्टची तयारी अधिक चांगल्या रीतीने होऊ शकते आणि तुम्ही तिच्यात नक्कीच यश मिळवू शकतात. तर बघा असे काही पॉईंट्स आहे जसे आयोगाचे विविध नियम आणि अटी जे तुम्हाला टायपिंग टेस्टमध्ये पात्र किंवा अपात्र ठरवणार, त्या अटींची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तसेच भरपूर विद्यार्थी असतात ते प्रॅक्टिस तर खूप करतात पण जेव्हा ती प्रत्यक्ष टायपिंगची टेस्ट होते तेव्हा ते अपात्र ठरतात आणि ते कोणत्या चुकींमुळे आणि त्या चुका कशा टाळायच्या त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच भरपूर विद्यार्थ्यांच्या मनात संभ्रम आहे त्यांच्या मुख्य परीक्षेच्या गुणांबद्दल की त्यांनी टायपिंगची प्रॅक्टिस चालू ठेवावी की काय, तर त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आधी मी तुम्हाला टायपिंग टेस्टविषयी सविस्तर माहिती देतो थोडक्यात. बघा, आपली जी टायपिंग टेस्ट होणार आहे ती संगणकावर होणार आहे. ती कोणत्याही टायपरायटर किंवा मशीनवर होणार नाही, तर ते आपलं नॉर्मल जे कम्प्युटर असतं त्याच्यावर होणार आहे, संगणकावर. आणि मुख्य परीक्षेच्या आधारावर टायपिंगसाठी 3 पट उमेदवार घेणार आहेत. एका जागेसाठी 3 उमेदवार, म्हणजे आपल्या ज्या 7,000 जागा आहेत तर त्यासाठी ते 21,000 टोटल कॅन्डिडेट आपले टायपिंग टेस्टसाठी असणार आहेत. आणि तुम्ही टायपिंग टेस्टची तयारी करत असताना कोणत्या भाषेची तयारी करावी, तर बघा, तुम्ही तुमचा मुख्य परीक्षेचा जेव्हा फॉर्म भरला तर तेव्हा कोणता ऑप्शन दिला आहे ते बघा आधी. तो चेक करण्यासाठी तुम्ही MPSCमध्ये MPSCच्या वेबसाईटवर लॉग इन करा, माय अकाउंटमध्ये जा आणि आपली ग्रुप सी मेन एक्झामिनेशनचा जो फॉर्म आहे त्याच्यावरती असं व्ह्यूवरती टॅबवरती क्लिक करा आणि तुमचा तो फॉर्म ओपन होईल. आणि तुम्ही खाली स्क्रोल डाऊन केलं तर इथं बघा असं तुम्हाला दिसेल की इथं बघा, विच टायपिंग स्किल सर्टिफिकेट डू यू हॅव, 1 फॉर मराठी, 2 फॉर इंग्लिश. आता इथे बघा या विद्यार्थ्याने 1 दिलं आहे, म्हणजे त्याच्याकडे मराठीचं टायपिंग टेस्ट सर्टिफिकेट आहे. आणि दुसरा प्रश्न बघा, इफ यू आर अप्लाइंग फॉर क्लर्क टायपिस्ट पोस्ट देन विच टायपिंग स्किल टेस्ट डू यू वॉन्ट टू अपियर, म्हणजे तुम्हाला टेस्ट कोणत्या भाषेत द्यायचे. तर याने बघा काय दिलं, चूज केले 2, तर याला इंग्लिशमध्ये टायपिंग टेस्ट द्यायचे. तर हा विद्यार्थी इंग्लिशची प्रॅक्टिस करेल. असं ह्या पद्धतीने तुम्ही कोणतं ऑप्शन दिलं आहे त्या ऑप्शननुसार तुम्ही आपली तयारी चालू ठेवावी. त्याआधी चेक करा, त्यानुसार तुमची तयारी चालू ठेवा. पुढे बघू, आता टायपिंग टेस्ट कशी होणार आहे नेमकी ते आता ती माहिती बघा. आपलं मराठी टंकलेखन 2 ऑप्शन आहे क्लर्क आणि टायपिस्टसाठी. आपली एक तर मराठीमध्ये होईल किंवा इंग्लिशमध्ये. आता ज्या विद्यार्थ्यांची मराठीमध्ये होईल त्यांनी बघा, मराठीसाठी 300 शब्द असतील, जो परिच्छेद असेल तो 300 शब्दांचा असेल. आणि जेव्हा तुमची टेस्ट होईल, जेव्हा तुम्ही परीक्षा केंद्रावर जाणार तेव्हा तिथे बघा, तिथे गेल्यावर तुम्हाला सुरुवातीचे 5 मिनटं हे कीबोर्ड चाचणीसाठी भेटतील. म्हणजे तुमचा जो कीबोर्ड आहे तो चेक करायचा, त्याचे सगळ्या कीज, सगळे बटणं चालत आहे का किंवा त्यात काही तुटलेलं वगैरे काही नाही आहे का ते चेक करायचं. आणि जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला कीबोर्ड बदलून भेटेल. आणि कीबोर्ड चाचणी झाल्यानंतर तुम्हाला 5 मिनटाचा ब्रेक असेल. 5 मिनटाचा ब्रेक असल्यावर तुमची मॉक टेस्ट असेल, ठीक आहे, 10 मिनटाची. आता ही मॉक टेस्ट यासाठी आहे की तुम्ही त्या वातावरणाशी फॅमिलियर व्हावं, तुम्ही टायपिंगच्या त्याच्याशी यूज टू आहोत. म्हणजे कसं, भरपूर विद्यार्थी धावपळ करून येतात, काही टायपिंग टेस्टला पहिल्या वेळेस जात असतात, त्यांच्या मनात भीती असते, घाबरलेले असतात. तर ते तुमच्या मनावरचं दडपण कमी व्हावं यासाठी ही मॉक टेस्ट असते, ठीक आहे. आणि ही जरी मॉक असली तरी तुम्ही एकदम सिरियसली आणि सिन्सिअरली द्यायचे, जणू काही आपली टायपिंग टेस्टच देत आहोत या पद्धतीने तुम्हाला मॉक टेस्ट द्यायची आहे, ठीक आहे. 10 मिनटाची मॉक टेस्ट झाल्यानंतर तुम्हाला 2 मिनटाचा ब्रेक असेल. आणि 2 मिनटाचा ब्रेक झाला तर तुमची ॲक्च्युअल टायपिंग टेस्ट सुरू होईल. ती असेल 10 मिनटाची, ठीक आहे. या 10 मिनटात सगळा खेळ आहे. हे तुमचे जी टेस्ट राहील ती 10 मिनटाची राहील. आणि जे दिव्यांग असतील त्यांना 15 मिनटे म्हणजे 5 मिनटं एक्स्ट्रा भेटतील. असा तुमचा टोटल 32 मिनिटांचं तिथे काम असेल तुमचं परीक्षा केंद्रावर. आणि इंग्रजीवाल्यांसाठी बघा, जो परिच्छेद असेल टायपिंग करायचा तो 400 शब्दांचा असेल. त्यांच्यासाठी पण सेम, सुरुवातीचे 5 मिनटं कीबोर्ड चाचणीसाठी भेटतील, नंतरचा 5 मिनटाचा ब्रेक. त्यांना पण 10 मिनटाची मॉक टेस्ट असेल, त्यानंतर 2 मिनटाचा ब्रेक आणि ती पण 10 मिनटाची त्यांची टायपिंग टेस्ट असेल. सेम तसे फक्त इथं फरक एवढाच आहे की परिच्छेद इथं 300 मार्काचा असेल आणि इथे 400 मार्काचा असेल, ठीक आहे. पुढे बघू, टंकलेखन कौशल्य चाचणीचा तपशील. आता इथं डिटेलमध्ये तपशील दिला आहे बघा. चाचणीकरता पात्र करवायच्या उमेदवारांची संख्या भरावयाच्या पदांच्या 3 पट, म्हणजे एकाच 3 एवढे उमेदवार, 3 पट उमेदवार ते टायपिंग टेस्टसाठी घेणार आहेत. पुढे बघा, लिपिक आणि टंकलेखक या पदासाठी मराठी किंवा इंग्रजी क्वालिफाईंग टेस्ट आहे, बरोबर. आणि कर सहाय्यक टॅक्स असिस्टंट या पदासाठी दोन्ही भाषेत, म्हणजे तुम्हाला मराठीही द्यायची आणि इंग्रजी पण द्यायची आहे, हे लक्षात ठेवा. जे कर सहाय्यकसाठी पात्र असतील त्यांनी 2 भाषांची तयारी चालू ठेवणे अपेक्षित आहे. पुढे बघा, चाचणीचे निकष. इंग्रजीसाठी काय निकष आहे,
तर 40 शब्द प्रति मिनिट हा निकष आहे. आणि की डिप्रेशन्स पर हवर म्हणजे एका तासात तुम्ही किती की डिप्रेशन्स, किती ते कीबोर्डवरचे बटणं प्रेस करतायत ते झालं की डिप्रेशन्स पर हवर. इंग्रजीसाठी आहे ते 12,000. वेळ असेल 10 मिनिटे. आणि मराठीसाठी बघा, मराठीसाठी निकष आहे शब्द प्रति मिनिट 30 आणि की डिप्रेशन्स पर हवर 9,000. ठीक आहे. तुम्ही 9,000 की डिप्रेशन्स तुम्हाला एका तासामध्ये द्यायचे आहेत. तुमचा वेळ इथं पण असेल 10 मिनिटाचा. पुढे बघा, त्रुटा मोजण्याची पद्धती. ठीक आहे, म्हणजे आपण टायपिंग टेस्ट करत असताना आयोग चुका कशा पद्धतीने मोजतं हे पण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. बघा, तर मराठीसाठी 1500 की डिप्रेशन्स व इंग्रजीसाठी 2000 की डिप्रेशन्सनुसार तयार होणाऱ्या शब्दांच्या शेकडा प्रमाणात. ठीक आहे, म्हणजे ह्या पॉईंटचा अर्थ असा आहे की तुम्ही जो परिच्छेद टाईप करणार, मराठीसाठी ते 1500 की डिप्रेशन्स विचारात घेतील आणि इंग्रजीसाठी 2000 की डिप्रेशन्स एवढा तुमचा पॅराग्राफ ते विचारात घेतील आणि त्याच्या शेकडा प्रमाणात. म्हणजे तुम्ही जेवढे सुरुवातीचे तुम्ही आता मराठीवाल्यांसाठी त्यांनी सुरुवातीचे 1500 जेवढे की डिप्रेशन्स दिले, जेवढा पॅराग्राफ तयार झाला त्याला ते म्हणतील 100%. ठीक आहे, तो पॅराग्राफ 100% ग्राह्य धरला जाईल. म्हणजे तो. आणि इंग्रजीवाल्यांसाठी तुमचे सुरुवातीचे 2000 की डिप्रेशन्स तुम्ही जेव्हा टायपिंग टेस्टला सुरुवात करणार, सुरुवातीचे जे 2000 की डिप्रेशन्स असणार त्याला ते ग्राह्य धरणार 100%. आणि ह्या 100%मध्ये आता सीमांकन रेषा मर्यादा, या 100%पैकी अराखीव ओपनवाल्यांसाठी 7% चुका ग्राह्य धरल्या जातील. म्हणजे या 100%पैकी तुम्ही 7% शब्द चुकवले तरी तुम्ही पात्र होणार, पण 7पेक्षा जास्त झाले तर तिथे मात्र तुम्ही अपात्र होणार. ठीक आहे, असा त्याचा अर्थ होतो. आणि कॅटेगरीवाल्यांसाठी तो निकष आहे 10%. म्हणजे तुमच्या 10% चुका आयोग ग्राह्य धरेल. जरी तुम्ही 10% चुका केल्या तरी तुम्ही ती टायपिंग टेस्ट पात्र होणार, पण 10पेक्षा जास्त म्हणजे तुम्ही अपात्र होणार. आता ह्या 2 पॉईंटचं डिटेल विश्लेषण पुढे दिलं आहे बघा. टंकलेखनातील त्रुटी चुकांसंदर्भात टंकलेखनासाठी परीक्षेमधील परिच्छेदाच्या की डिप्रेशन्स कितीही असले, मराठीसाठी प्रथम 1500 की डिप्रेशन्स व इंग्रजीसाठी प्रथम 2000 की डिप्रेशन्सनुसार तयार होणाऱ्या शब्दांच्या शेकडा प्रमाणात त्रुटी चुका पात्रतेसाठी ग्राह्य धरण्यात येतील. हा महत्त्वाचा पॉईंट आहे बघा. त्याने काय म्हटलं आहे, परीक्षेमधील परिच्छेदामध्ये की डिप्रेशन्स कितीही असले, म्हणजे तुम्हाला जो परिच्छेद दिलेला आहे तो कितीही मोठा असला आणि तुम्ही कितीही शब्द टाईप केले तरी मराठीसाठी प्रथम 1500 आणि इंग्रजीसाठी प्रथम 2000. म्हणजे प्रथम तुम्ही टायपिंगची सुरुवात केली जेव्हा ते पहिले 1500 असतात ना, तेच ते ग्राह्य धरले जातील आणि इथं पहिले 2000 हेच ग्राह्य धरले जातील, त्याच्या पुढचे ग्राह्य धरले जाणार नाही. म्हणून तुम्ही जेव्हा टायपिंग टेस्टची सुरुवात होईल तेव्हा घाईगडबडीत चुका केल्या तर तुम्ही तिथं अपात्र होण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि मी तुम्हाला सांगितलं ना की भरपूर प्रॅक्टिस केल्यानंतर पण मुलं अपात्र का होतात, तर ते हेच कारण आहे की टायपिंगची जेव्हा सुरुवात होते तेव्हा मुलं घाईगडबडीमध्ये चुका करतात आणि सुरुवातीला जर चुका केल्या तर त्याचा असा फरक पडतो की नेमकं त्या चुकाच आपल्या ग्राह्य धरल्या जातात आणि आपण तिथं अपात्र ठरतो. म्हणून टायपिंग टेस्टची जेव्हा सुरुवात होते तेव्हा शांतपणे चुका न करता आणि व्यवस्थित आपण आपल्या स्पीडवर लक्ष देऊन टायपिंग करायची आहे. ठीक आहे, हा पॉईंट लक्षात ठेवा तुम्ही. पुढे बघा, तर त्यांनी उदाहरणार्थ सांगितलं की 1900 की डिप्रेशन्स असलेल्या एखाद्या मराठी उतार्यात प्रत्यक्ष पात्रता ठरवताना त्या उतार्यातील पहिल्या 1500 की डिप्रेशन्सनुसार 236 शब्द तयार होत असतील तर उमेदवारांच्या पात्रतेसाठी खालीलप्रमाणे निकष लागू होईल. त्यांनी उदाहरण दिले की एखाद्याने जरी मराठी टायपिंग करत असेल तो आणि त्याने 1900 की डिप्रेशन दिले, जरी त्याने 1900 की डिप्रेशन दिले तरी त्यातले फक्त यातल्या पहिले 1500 की डिप्रेशन्सनुसार. ठीक आहे, हे बघा, जरी त्याने 1900 म्हणजे एवढे शब्द त्याने टाईप केले तरीही ते फक्त पहिले 1500च विचारात घेतील आणि त्यानुसार त्यांनी असं मांडलं आहे की एवढे तुम्ही 1500 की डिप्रेशन्सनुसार 236 शब्द तयार झाले बुवा. म्हणजे त्यांनी 3.5 एवढे की डिप्रेशन्स एवढे बटणं दाबले तर एक शब्द असं त्यांनी निकष मानून एवढ्या की डिप्रेशन्सनुसार एवढे शब्द तयार झाले आणि एवढे 236 शब्द तयार झाले तर निकष कसे राहतील बघा. उदाहरणार्थ आहे, 236 शब्दांपैकी 219 शब्द हे तुमचे बरोबर आले पाहिजे ओपनवाल्यांसाठी. ठीक आहे, 236 शब्दांपैकी 219 शब्द बरोबर आले पाहिजे. आणि कॅटेगरीवाल्यांसाठी 236 शब्दांपैकी 212 शब्द बरोबर आले पाहिजेत. बघा किती स्ट्रिक्ट निकष या. 236 पैकी 219 शब्द तुमचे बरोबरच आले पाहिजे, यात कोणतीही चूक चालणार नाही. चुका म्हणजे एकदम छोट्या छोट्या चुका पण चालणार नाही. स्मॉल लेटर, कॅपिटल लेटर किंवा डबल स्पेस, डबल कॉमा, एखादा पंक्च्युएशन मार्क तुम्ही वगळला, अशा हे छोटे छोटे पण चुका गणल्या जातील आणि ते तुमचे शब्द कमी होत जातील. ठीक आहे, तुमचे 219 शब्द बरोबरच आले पाहिजे. उदाहरणार्थ सांगितलं आहे. पुढचा पॉईंट बघा,
टंकलेखन कौशल्य चाचणीबाबतच्या सर्व सूचना माहिती आयोग वेळोवेळी अवगत करेल. ठीक आहे, पुढे बघू. आता इथे बघा काही सूचना. तुम्हाला जो कीबोर्ड इंग्रजीसाठी तो क्वेलिटी कीबोर्ड लेआउट मी तुम्हाला पुढे दाखवतो तो कशा प्रकारे असेल. 10 मिनिटाची सराव चाचणी असेल ते तुम्हाला सांगितलं आधीच. ठीक आहे. आता हा पॉईंट बघा. प्रत्यक्ष चाचणी सुरू झाल्यावर परिच्छेदात दर्शविल्याप्रमाणे चित्तवेधक हायलाईट केलेला शब्द टंकलिखित करावा. म्हणजे तुम्ही जेव्हा टायपिंग करत असणार ना, तुम्ही टेस्ट देत असताना तेव्हा जो पॅराग्राफ तुम्हाला टायपिंगसाठी दिलेला असेल ना वरती, आणि इथं खाली तुम्ही जो टाईप करणार ते तुम्हाला दिसेल. हे वरचं वाचायचं आणि इथं टाईप करायचं असं असेल. तर तुम्ही टायपिंग करत असताना इथं एक असा हायलायटर असेल, येलो हायलायटर ना, पिवळ्या कलरचा हायलायटर असेल. तो हायलायटर ज्या शब्दावर आहे ना तो शब्द आपण टाईप करत आहोत हे लक्षात ठेवायचं. ते तुम्ही टायपिंगची प्रॅक्टिस करणार तेव्हा तुम्हाला कळून जाईल बरोबर. ठीक आहे, पुढे बघा. परिच्छेदात दिलेला मजकूर पूर्ण होईपर्यंत टंकलिखित केलेला मजकूर कोणत्याही वेळेस बदलता येईल. या पॉईंटमध्ये थोडासा चेंज आहे. इथं म्हटलं कोणत्याही वेळी चेंज करता येईल, बदल करता येईल. पण बदल असा आहे की तुम्ही एखादा शब्द टाईप करत आहात, जेव्हा तो टाईप करत आहात ना तेव्हाच तुम्हाला बदलता येईल. तो टाईप करून पूर्ण झाला तर तुम्हाला बदलता येणार नाही. उदाहरणार्थ आता तुम्ही इंग्लिशची टायपिंग देत असताना ते एखादा शब्द आहे. ठीक आहे, आता शी हा शब्द आहे. ठीक आहे, आता हा शब्द टाईप करत असताना तुम्ही SH टाईप केलं आणि तर स्पेस दिला तर हा शब्द कंप्लीट झाला. आता हा तुम्ही चेंज करू शकत नाहीत. पण तुम्ही SH हा शब्द लिहिला आणि अजून स्पेस दिलेला नाही आहे, तुमचा बार इथंच आहे अजून. ठीक आहे, आता तुम्ही तो चेंज करू शकता. पण तुम्ही एकदा का स्पेस दिला तर तो शब्द कंप्लीट झाला, तो तुम्हाला चेंज करता येत नाही. आणि चेंज करण्यासाठी तुम्ही फक्त बॅकस्पेस वापरून चेंज करू शकतात. असं नाही की तुम्ही माऊस वापरायचा. आता हा एवढी ओळ आहे. ठीक आहे, आता तुम्हाला समजलं की हा शब्द चुकला आपला, मग तुम्ही माऊस घेऊन जाणार इथं ठेवणार माऊस, मग हा शब्द रिपेअर करणार, हे चालणार नाही. फक्त तुम्ही कोणता शब्द चेंज करू शकतात, स्पेस देण्या अगोदरचा शब्दच चेंज करू शकतात, एडिट करू शकतात. हा त्याचा अर्थ आहे. म्हणून स्पेस देण्यापूर्वी शब्द चुकला आहे का बरोबर आहे ते लक्ष देऊन स्पेस द्यायचं आहे. ठीक आहे, पुढे बघा. सबमिट बटन 10 मिनिटानंतर कार्यान्वित होईल, ते तुम्हाला माहिती असेल. 10 मिनिटानंतर आपोआप ते सबमिट होऊन जाईल. आता बघा. खालीलपैकी कोणत्याही त्रुटी आढळल्यास संयम बाळगून समविक्षकाशी संपर्क साधावा. आता बघा, कीबोर्ड त्रुटी, तुमचा कीबोर्ड तुम्हाला फॉल्टी आहे, नीट काम करत नाही. पुढचा कीबोर्ड ऑटो लॉक, मशीन ऑटो लॉक, तुमचं कम्प्युटर बंद झालं, वीज बत्ती अचानक कम्प्युटर बंद झालं, लाईट गेली. ठीक आहे, किंवा स्वयंचलित चाचणीमधून बाहेर पडल्यास तुमची टेस्ट आपोआप सबमिट झाली. या चारही पॉईंटपैकी एखादा पण पॉईंट तुमच्याबरोबर जर घडला तर तुम्हाला पुन्हा लॉग इन करण्याची मुभा दिली जाईल. या चारपैकी जर एखादी गोष्ट तुमच्याबरोबर घडली तर तुम्हाला पुन्हा टायपिंग टेस्ट देण्याची मुभा दिली जाईल. हा एक चांगला पॉईंट आहे विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, पुढे बघा. चाचणीमध्ये कोणतेही अनुचित कृती चाचणीसाठी पात्र ते तुम्हाला माहिती आहे. पुढे बघू. आता बघा, चाचणी पूर्ण झाल्यानंतर खालील त्रुटी या चुका म्हणून गणल्या जातील. हे सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे की आपण जो पेपर देऊ, आपण जे टायपिंग टेस्ट देऊ, त्यात आयोग चुका कोणत्या गोष्टींना चुका म्हणेल आणि आपलं इव्हॅल्युएशन कशाप्रमाणे होईल ते पॉईंट बघा. आता म्हणजे एवढ्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. ठीक आहे, असा त्याचा अर्थ होतो. एवढ्या चुका आहेत, या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. आता बघा, प्रत्येक शब्द वगळण्यासाठी तुम्ही एखादा शब्द स्किप केला टायपिंग करत असताना. आता अशी शब्द आहे. ठीक आहे, तुम्ही फक्त SE लिहिला, मधला H सोडून दिला, हा शब्द चुकला तुमचा. प्रत्येक चुकीच्या शब्दाच्या प्रतिस्थापनासाठी, ठीक आहे, चुकीचा शब्द टाईप केला. तिसरा बघा, उत्तरात न आढळणाऱ्या प्रत्येक जोडणीसाठी. आता एखादा शब्द उत्तरात दिलेलाच नाही, उत्तरात फक्त SH दिला आहे, तुम्ही SH डबल टाईप केलं, एक्स्ट्रा टाईप केला, हा पण चुकला तुमचा शब्द. जरी हा एवढा बरोबर आहे पण तुम्ही हा एक्स्ट्रा दिला त्यामुळे हा पूर्ण शब्द तुमचा चुकला असं गृहीत धरलं जाईल. पुढे बघा. पुनरावृत्तीच्या मार्गाने झालेल्या प्रत्येक शुद्ध लेखनाच्या त्रुटीसाठी किंवा अक्षरांची बेरीज किंवा बदल किंवा वगळणे किंवा बदलणे. उदाहरणार्थ स्पेलिंग्स हा शब्द तुम्ही सिप्लिंग्स असं लिहिला, म्हणजे स्पेलिंग मिस्टेक केली तर ती चूक झाली. ठीक आहे, पुढे बघा. चुकीचे कॅपिटलायझेशन, जिथं कॅपिटल आहे तिथं कॅपिटलच द्यायचा, जिथे स्मॉल तिथं स्मॉलच द्यायचा. जर उलटं झालं किंवा तुम्ही दोघं कॅपिटल दोघं स्मॉल केले तो पण चुकीचा गणला जाईल. जरी स्पेलिंग बरोबर आहे पण तुम्ही कॅपिटल आणि स्मॉल देताना ते चुकवला म्हणून तो शब्द चुकला असं म्हणून गणलं जाईल. आणि एक चूक बरोबर एक त्रुटी असा त्याचा अर्थ होतो. आता मी तुम्हाला आधी सांगितलं ना की 236 शब्दांपैकी 219 बरोबर आले पाहिजे. तर तुमचा अशा पद्धतीने आता चुका एक शब्द किती शब्द चुकले त्यानुसार हे पॉईंट लक्षात ठेवून आयोग इव्हॅल्युएशन करेल. त्यानुसार तुमचे किती शब्द चुकले म्हणून तुम्ही जर ते चुकलेले शब्द जर तुमचे 7% जास्त असले तर तुम्ही अपात्र होतात.
ते जर 60% अंडर असले, 60% कमी असले तर तुम्ही पात्र आहात. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता बघा कीबोर्डविषयी माहिती घेऊ. इंग्लिश आणि मराठी दोघांसाठी दिला आहे मी इथे. आता इंग्लिशवाल्यांसाठी बघा, हा कीबोर्ड अशा प्रकारचा राहील आणि कीबोर्डचं नाव आहे US QWERTY. ठीक आहे, तुम्ही जो झूम करून बघू शकता तुम्ही जो नॉर्मली घरी यूज करता किंवा सायबर कॅफेमध्ये बघितला असेल इंग्लिश कीबोर्ड नॉर्मलवाला, तो कीबोर्ड आपल्याला तिथे इंग्लिश टायपिंगसाठी असणार आहे. आणि फॉन्ट जो असेल तो एरियल फॉन्ट असेल. आता जो एरियल शब्द लिहिला आहे मी हा एरियल फॉन्टमध्येच लिहिला आहे. ठीक आहे, असा हा फॉन्ट असेल तो. आणि इंग्लिशसाठी की डिप्रेशन्स पर आवर आहेत 12,000. आणि तुम्हाला जो परिच्छेद देणार आहे टायपिंगसाठी तो असेल 400 शब्दांचा. आता मराठीसाठी बघा, मराठीसाठी तुमचा कीबोर्ड असेल रेमिंग्टन गेल. तुम्ही इथं इमेजमध्ये बघू शकता झूम करून. रेमिंग्टन गेल म्हणजे इथं काय, इथं इंग्लिश नसून मराठी शब्द लिहिला आहे. तर कीबोर्डच्या बटनावर मराठीमध्ये लिहिलं आहे. इथं बघा म, न, व, त अशा पद्धतीने मराठी कीबोर्ड असेल हा. तो फॉन्ट असेल तो मंगल फॉन्ट असेल. ठीक आहे, आणि मराठीसाठी की डिप्रेशन्स पर आवर निकष आहे 9,000. आणि जो परिच्छेद असेल तुम्हाला टायपिंगसाठी दिलेला तो असेल 300 शब्दांचा. अशा पद्धतीने मराठी आणि इंग्रजी दोघांचे मी तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही त्यानुसार तयारी चालू ठेवा आणि त्यानुसार कोणता कीबोर्ड आणि कोणता फॉन्ट तशा पद्धतीने सिलेक्ट करून तयारी करत राहा. पुढे बघू, सेल्फ प्रॅक्टिस. तुम्ही टायपिंगची प्रॅक्टिस करत असताना कुठे करायची, कशी करायची ते बघा. आता MPSC आयोगाने आपल्याला स्पेशल MPSCने स्वतःचं टायपिंग टेस्टचं सॉफ्टवेअर बनवलेलं आहे. तुम्हाला ते यूज करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही MPSCच्या वेबसाईटवर जायचं mpsc.gov.in. तिथून तुम्ही ऑनलाईन फॅसिलिटीज या टॅबवरती क्लिक करायचं. तिथून तुम्ही टायपिंग स्किल टेस्ट तिथे गेलात तर तुम्हाला तिथे इंग्लिश आणि मराठी दोघांसाठी तुम्ही टेस्ट देऊ शकता. किंवा तुम्ही टायपिंग बाबा वगैरे असे बरेच तुम्ही गुगल सर्च मारला, टायपिंग टेस्ट असं गुगल सर्च मारला तर तुम्हाला बरेच असे सॉफ्टवेअर मिळतील तुम्हाला इंटरनेटवर. त्यापैकी तुम्ही यूज करू शकता. त्यापैकी टायपिंग बाबा चांगले बरेच विद्यार्थी यूज करतात. तुम्ही पण हे वापरू शकतात. पुढे बघू. आता हे बघा, मी तुम्हाला बोललो ना की MPSCने स्वतःचं टायपिंगचं ते सॉफ्टवेअर आहे. ते कसं यूज करायचं बघा. तुम्ही MPSCच्या वेबसाईटवर गेलात mpsc.gov.in अशी वेबसाईटवर गेलात तर तिथं ऑनलाईन फॅसिलिटीज इथं क्लिक करायचं आणि सगळ्यात शेवटी टायपिंग स्किल टेस्ट इथून जालात पुढे तर तुम्हाला मराठी आणि इंग्लिश असे 2 ऑप्शन भेटतील. त्यानुसार तुम्ही मराठी किंवा इंग्लिश चूज करून तिथं टायपिंग देऊ शकतात. आता इथे बघा, आता मी ते दाखवणार तुम्हाला MPSCचं. तिथून इंग्लिश जर चूज केलं तर अशा पद्धतीने विंडो ओपन होईल तुमची. ठीक आहे, तिथं बघा, तिथं 2 पॅराग्राफ असतील. इथं वरच्या बॉक्समध्ये तुम्हाला जे टाईप करायचे ते दिलेलं राहील आणि खालच्या बॉक्समध्ये तुम्ही जे टाईप करत आहात ते दिलेलं राहील. आणि तुम्ही टायपिंग करत असताना बघा, जो शब्द तुम्ही बरोबर टाईप केला ना तो असा आपोआप ग्रीनमध्ये येईल आणि जो शब्द तुम्ही चुकवला तो असा रेडमध्ये येईल. आणि जो शब्द तुम्ही टाईप करत आहात म्हणजे ज्याच्यावर तुमचा कर्सर आहे तो शब्द असा येलोमध्ये राहील. अशा पद्धतीने जे बाकी आहे ते ब्लॅकमध्येच राहतील. म्हणून इथं कसं आहे, तुम्हाला चुका पण लगेच कळतात. आणि आता इकडे हा जो आहे स्टॅटिस्टिक्स, हे बघा तुम्हाला लगेच आता कीबोर्ड काउंट किती झाले, किती एरर आले आत्तापर्यंत, किती बॅकस्पेस दिले तुम्ही, किती टोटल वर्ड काउंट, अशा पेंडिंग वर्ड किती आहे तुमचे. अशा पद्धतीने तुम्हाला लगेच रिअल टाईम स्टॅटिस्टिक तिथे MPSCच्या वेबसाईटवर दिसेल. आणि वरती टाईम पण जे आपली ॲक्च्युअल टेस्ट जी 10 मिनिटाची आहे तेवढाच टाईम इथं पण असतो. त्यामुळे तुम्ही आणि ज्या पद्धतीने तुमची फायनल टायपिंग टेस्ट होईल ना, हा सेम विंडो आणि सेम स्ट्रक्चर तुमच्या फायनल टेस्टचं राहणार आहे. म्हणून जरी तुम्ही दुसरीकडून टायपिंग टेस्टची प्रॅक्टिस करत असणार तरी MPSCच्या वेबसाईटवर एकदा येऊन याचा पण सराव तुम्ही करून ठेवा, तुम्हाला फायदेशीर ठरेल. पुढे बघू. आता टायपिंग कोणी चालू ठेवावी. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात त्यांच्या मुख्य परीक्षेच्या स्कोअरविषयी, कट ऑफविषयी अनेक प्रश्न आहेत की टायपिंगची प्रॅक्टिस किती मार्कांवर चालू ठेवावी, काय. आता मी स्वतःने एक कट ऑफ प्रिडिक्शनविषयी एक व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही तो बघू शकता आपल्या चॅनलवर. त्यात मी स्वतः सांगितलं आहे, मी स्वतः प्रिडिक्ट केलेलं कट ऑफ सांगितलं आहे की 60 प्रश्न तुमचे बरोबर असतील किंवा तुम्हाला दोघी पेपर मिळून 120पेक्षा जास्त मार्क असतील तर तुम्ही टायपिंगची प्रॅक्टिस चालू ठेवावी. असं हे माझं स्वतःचं पर्सनल माझं प्रेडिक्शन आहे. पण असे बरेच मोठमोठे चॅनलवाले आहेत, क्लासवाले आहेत, त्यांचं प्रेडिक्शन 90 ते 100सुद्धा आहे. ठीक आहे, 90 ते 100सुद्धा प्रेडिक्शन केलं आहे की ज्यांना 90 ते 100 मार्क असतील त्यांनीसुद्धा टायपिंगची प्रॅक्टिस चालू ठेवावी असं प्रेडिक्शन त्यांनी केलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो विद्यार्थ्यांनो, ज्या विद्यार्थ्यांना 100 मार्कांच्या वरती असतील ना गुण, 100 मार्कांच्या वरती गुण असतील त्यांनी टायपिंग टेस्टची प्रॅक्टिस चालू ठेवावी. का की कट ऑफ किती जाईल कोणाला सांगता येत नाही.
आणि बऱ्याच परीक्षांचं कसं असतं की कट ऑफ प्रेडिक्ट करताना आपण जास्तीत जास्त सांगतो 100 आता उदाहरण देतो, एखाद्या परीक्षेचं कट ऑफ प्रेडिक्शन कसं करतात क्लासवाले की 40 किंवा त्यापेक्षा जास्त लागेल असं कट ऑफ प्रेडिक्शन करतात. पण आपल्या ग्रुप सीच्या बाबतीत असं झालं आहे, कट ऑफ सांगताना असं सांगतं की 100 किंवा त्यापेक्षा खाली, असं म्हणजे किती खाली जाईल हे कोणाला सांगता येत नाही. तुम्ही पूर्वपरीक्षेचं बघितलं असणार की सगळ्यांनी प्रिडिक्ट केलं की 30च्या खाली, कोणीच सांगितलं नाही की 30च्या खाली कट ऑफ लागेल, पण जो ॲक्च्युली जेव्हा लागला तो लागला 18. म्हणजे एवढा कमी लागेल एवढी ही आयडिया कोणालाही नव्हती. त्यामुळे कट ऑफ किती लागेल हे कोणालाच सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही आता इथपर्यंत आलात, तुम्ही पूर्वपरीक्षेची चांगली तयारी केली, मुख्य परीक्षेची चांगली तयारी केली, तुम्ही मुख्य परीक्षेला चांगले गुण पाडले. आता तुमचा शेवटचा टप्पा, तुमचं जे एवढ्या दिवसांपासूनचं जे स्वप्न आहे सरकारी नोकरीचं, ते एकदम शेवटच्या टप्प्यात आलं आहे. त्यात फक्त टायपिंग टेस्ट राहिली आहे तुमची. त्यामुळे थोड्याकरता ते जाऊ देऊ नका. तुम्ही टायपिंग टेस्टची प्रॅक्टिस चालू ठेवा. 100% तुम्हाला फायदा होईल. आणि अजून एक मोटिवेशन म्हणून सांगतो की जरी तुमच्या मनात संभ्रम असेल की आपल्याला खूप कमी मार्क आहे, 100पेक्षा कमी आहे मला बाबा, माझं होणारच नाही, तर तुमच्यासाठी सांगतो तुमची टायपिंग टेस्टची प्रॅक्टिस वाया जाणार नाही. का? कारण की आता आपली मार्च 24मध्ये कंबाईन येणार आहे. कंबाईनचा पेपर कंबाईन 24 येणार आहे. आणि ज्याप्रमाणे आपल्या कंबाईन 23मध्ये 7000 पदांसाठी भरती होती ना, तेवढीच भरती कंबाईन 24साठी पण अपेक्षित आहे. ठीक आहे. मी असं नाही म्हणत की तुमचं आता कंबाईन 23 आपलं आता 2023मध्ये सिलेक्शन होणार नाही, तुम्ही 2024ची प्रॅक्टिस चालू ठेवा असं नाही म्हणत. पण तुमच्या मनात एक मोटिवेशनसाठी सांगतो की तुमची प्रॅक्टिस वाया जाणार नाही, तुम्ही तयारी चालू ठेवा. तुम्ही एकदम शेवटच्या टप्प्यात आलात, तुमचा आता घास एकदम तोंडापर्यंत आला, त्यामुळे तुमचं होणारच आहे. तुम्ही प्रॅक्टिस चालू ठेवा, तुमची प्रॅक्टिस वाया जाणार नाही. ठीक आहे. मी तुम्हाला अजून बरेच टिप्स आणि ट्रिक्स घेऊन येईल. तुम्हाला माहिती आवडली असेल आता आपला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे अभ्यास किडा. तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच फायदा झाला असेल. आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.